तर आज आपण चाललोय नाणेघाट ट्रेकवर. नाणेघाट हे जवळजवळ ठाण्यापासून 3 तासाच्या अंतरावरती आहे. आम्ही सकाळी आम्ही 7 वाजता निघालेलो आणि आता वाजल्यात 10. 3 तास लागले आम्हाला यायला. आणि रोड तर बघालच तुम्ही, मस्त रोड आहेत एकदम. मुरबाडचा तर रोड तर सगळ्यात भारी रोड आहे. बघूया आता इथे खाली आलो आहे. आता आम्ही ट्रेक सुरुवात करू. या बाजूला पार्किंग आहे पाठीमागच्या साईडला. मी माझ्यासमोर इथून आपली ट्रेक चालू होते. हा तुम्ही बघू शकता समोरचे दुका सगळा ते कड्यावर उतरला स्ट्रेट एकदम चढण चालू झाले इकडनं. आता जवळजवळ आम्ही 40% आमचं ट्रेक कम्प्लीट झाली आहे. आणि हा जो पॅच आहे माझ्या बाटचा, हाच खूप स्टीप पॅच आहे. तिथे जवळ खूप हा मिळतो आणि तो पॅच एकच नाही आहे. तिथे एका पॅचमध्ये 4-4 स्टॉप आहे, जिथे अर्धा अर्धा 1-1 फुटाच्या खडका आहेत. आणि हा आहे बाटचा व्ह्यू. सेवन्टी पर्सेंट ट्रेक झाली आहे आमची. आणि इथे आपल्या ॲक्टिव एक समान समतल जागा आहे. तिथे पाठीमागच्या साईडला 2-3 झोपड्या आहेत. ते खाण्याचे पिण्याचे सामान भेटेल. हा पाठचा व्ह्यू बघायचा तुम्ही. हे आता काय नाही, मगाशी जेव्हा धुकं होतं तेव्हा पूर्ण इथपर्यंत धुकं आलेलं या लाईनीपर्यंत. खालचा पठार होता त्यापासून आता पायऱ्या चालू झाल्यात.
जसं जसं आम्ही जवळजवळ येत चाललो आहे तसा विशाल डोंगर आम्हाला त्याकडे आकर्षित करत आहे. मस्त हवा येते इथे. तिथे वरती गुफा आहेत. धुकायची सर दिसते का? मी आता नाणेघाट सोडून आता उलट्या साईडला आलो आहे, जुन्नर साईडला. इथे पण मस्त व्ह्यू आहे. टायगर्स पॉइंट सारखं दिसतं आहे सगळं. जुन्नरची साईड आहे, पाठी साईडला नाणेघाट. पावसाळा वातावरण झालं आहे सगळं. चारी बाजूला असं ढग उतरलं आहे तिथे. वरचं काहीच दिसत नाही आहे.